मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि पहिलं होडी धुण्याचं काम चालू आहे. किती दिवसांनी धुतोस? तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो पुन्हा एकदा माशाक. बऱ्याच दिवसांनी मासेमारी करूक जातलो काळुंदरा पकडूकच लँडिंग नेटने. तर मी असे आणि आज माझं कॅमेरामॅन लकी कांबळी. तर लक्की पण येता, म्हणजे लक्की आणि मी जातो. तर बघूया काय गावता. आज लक्की नाही व्हिडिओ करतलो, आज माझंच व्हिडिओ करतलो. चला, अजून पाणी भरपूर आहे, पण आम्ही जाईपर्यंत हळूहळू पाणी सुकताला. आज जितडो गावता काय बघूया, मोठंसं एखादं गावात येत. तर चला, आपल्यासोबत आहेत मालवणी लाईव्ह लकी कांबळी. पाणी सुकतंय रे. पाणी सुकता आपल्या जितडो गावात येत. जितडो गावात येत फुल भरलंय. काय गावात अशा बोटी नको जाऊया. पण आपण कधी खाली हात नाही आला. खाली आत आलो नाही, आणि उद्या रविवार पण आहे ना जरा. तर आधी होडी घेते खाली करून. 500 रुपये कमवण्यापेक्षा 500 रुपये मासे पकडून वाचवलेले बरे. हां, म्हणजे रविवार, उद्याचा रविवार आमचं जाऊ. 300-400 रुपयाचा खर्च होतो ना रविवारी. त्याच्यापेक्षा आपणच जाऊया ना. असे मासे पकडून मग वाचवले. तुझे 400 आणि माझे 400, 800 झाले ना. तर चला, आधी होडी जरा ही जाळी काढून ठेवतोय. आज होडी एकदम रिकामी करून नेऊची आहे. पाणी सुकता नाही बघ. चालू केलं. मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि पहिलं होडी धुण्याचं काम चालू आहे. किती दिवसांनी धुतोस? पेडवे भेटलेले त्याच्यानंतर आज येत आहे होडी. तर ही सगळी अशी जाळी होती आतमध्ये, आणि या जाळ्यांचा वास, त्याच्या आतमध्ये काही मासे राहिलेच काढायचे तर त्याचा वास येतो, त्याच्यामुळे सगळी दुर्गंधी होते. तर ही व्यवस्थित आता खाडीच्याच पाण्याने धुतोय सचिन. पूर्ण पाणी सुकायला अजून 2-3 तास जातील ना. हो, आपण तो पण जायपर्यंत हळूहळू सुकणार. आपल्या काय अजून वेळ एकदम एंड लास्ट. आणि तिकडे जायपर्यंत आपल्याला नाही म्हटलं तरी तासभर लागतं होडी एवढी. तर चला मित्रांनो, आता जाऊन आपण बघूया. पाणी जोरदार सुकता. आपल्याक जाऊ नाही म्हटलं तरी अर्ध पाऊण तास तरी होईल. तोपर्यंत काळोख पण पडेल ना. तोपर्यंत काळ पडतो. आपण हळूहळू जाऊया, जास्त दमायचा नाही, मग दमाचा मासे धरताना. बरं, त्यामुळे आता दमूया नको, हळूहळू जाऊया. येस. आणि तिकडून येताना बघत येऊया काय डायरेक्ट घरा गेलो. बरं. चला. बोईड बघला कसली आहेत. भरपूर दिसतात रे बोईट. त्यांच्या पाठी असतो तिथं पाठी असलो तरच अशी जोरात पळतात. या साईडला कडने पण जाम आकाश बघा भारी वाटतं. अरे, तामशीचं वातावरण झालं. पावसाचं काय नामो निशाण नाही. मंदारनी आता केरळला पोचलेत. केरळला पाऊस नाही तर आमच्याकडे काय असला अजून येणार. केरळला पण नाही पोचले ते केरळला. हो, आज पोचले. बापरे, मग आमच्याकडे काय येतो. हो, कसलं भारी वाटतं जबरदस्त. जरा पण पावसाचा काय हे नाही.
तर आता अंधार पडला आहे आणि सचिन त्याच्या कामाला लागला आहे. दिसतात आहे अजून पण वेळ आहे आपल्यात. अजून पूर्ण अंधार नाही पडला आहे ना. आणि पाणी पण अजून थोडंसं खाली जाऊ झाडीत गेलो. मी फक्त व्हिडिओ बघता, पण आता आम्हाला पहिला जो मासा दिसतोय हा जवळजवळ 3.5 तासानंतर दिसतोय. तो पण गावचा मुश्किल आहे. तो पण आहे बघा कुठे. आला रे, गेला. मध्येच कोणाचा तरी फोन आला आणि सगळे वांदे झाले. बंदच करून ठेवा. हे आलं. मोठा अरे बरं ना. फोन सगळे वांदे घेतात. फोन काय रे. काय आलं. पुढे गेलं. मोठं आहे. बरं अरे त्याच्यावर तिथे का मेहनत करूची लागली. मोठा आहे रे.
निघणार आता. बरं रे. थांबा टाकू नको थांब थांब. अरे भिताड गेलो आधी ते. तरी इथे एक चिताडा दिसलाय. लय आतमध्ये होतं. होता किती मोठा होता की डोळं दिसलं माका कसं सांगू शकत नाही. फक्त डोळा दिसला. ओके. हम्म. इथे पण दिसलेला. फक्त दिसलं मला तिथं. आतमध्ये येऊन बघूया. गेलो. काय दिसलेलं का रे. झाड बघ कसली आई. एकतरी वय होतं त्याच्यात. का लागतात पायात. चल टाक टाक पहिला याला. व्हिडिओ नाही तर उगीच मोठा होतो. बरं. काळुंदरा आहेत खूप. पण काय साईज छोटी आहे आणि डोळ्यासमोर जिताडाच आहे ना आपले. डोळ्यासमोर अजून जिताडाच आहे तो. काळुंदरा छोटीच दिसते. हम्म. मोठी असली तरी. बघा या. हम्म. आणि वेल आली वेल. दिसतात पाहिजे. बरे आहे रे साईज. असा लहान वाटत होता. एकदम आतमध्ये आहे काय. त्या साईडला फिरलं वाटतं. हा दिसतं ना. गेलं. गेलं.
मोठं आहे. ए आत येईल बॉय ते नाही आलं ना. हे बघ इकडे उडी वा. एका वेळेला 2-2 घेत होतास. आहे पुढे. चिखला तर उपतात ना. खाली रुपतात चिखलात. केलं. छे मोठं होतं. तर मित्रांनो आमका आज इतकीच काळुंदरा गावली आणि एक बॉईट. आमच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा अशी आम्ही कमी घेऊन येलो तरी पण 2 जिताडे आपल्याक दिसले आणि गेले. एक गावता गेलो. एकाची काय आशा नाही होती पण 2 जिताडे गावलेले दिसलेले. आणि पाणी बघ कसलं सुकला मस्त शाप एकदम. तर चला आता जाऊया. तरी 12:30 वाजले ना. हां भारी आहे. तर कसे दाखव. तर सुप्रभात मित्रांनो. रात्री आम्ही माश्याक गेलेलो होते. जास्त काय आमका मासे भेटले नाही आणि उशीर पण खूप झालो त्यामुळे व्हिडिओचं एंड करू भेटलो नाही. 6-7 काळुंदरा भेटली आमका आणि एक बॉईट होता. 2 जिताडे आमचे गेले. तरी पण म्हटलं टाकूया व्हिडिओ. टाकणार नसते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.